दिनांक 11 सप्टेंबर 2022 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे अप्पर विबेवाडी येथील प्रभागात खूप ठिकाणी घरांमध्ये पाणी घुसले होते. त्यातच प्रसन्न सोसायटी येथील घरांमध्ये देखील पाणी गेले. जेव्हा समजले तेव्हा शिवसेना उपशहर प्रमुख माजी नगरसेवक बाळासाहेब ओसवाल हे स्वतः तिथे जाऊन आधी पाणी काढले व नंतर पाणी का आले याच्या मुळाशी जाऊन विचारणा केली. तसेच परिसरातील या पाण्याने नागरिकांची गैरसोय झाली होती. ड्रेनेज लाईन ब्लॉक होऊन नागरिकांच्या घरात ड्रेनेजचे पाणी घुसले होते. बाळासाहेब ओसवाल यांनी रात्रीच्या वेळी तातडीने करता येण्यासारख्या उपाययोजना केल्या व दुसऱ्या दिवशी सकाळी आवश्यक हालचालींना विनाविलंब लावता खात्याकडून मागणी केली. मागणी करून सुद्धा जेसीबी मिळाला नाही म्हणून नागरिकांची काळजी असणारे ओसवाल साहेब यांनी स्वतःचा जेसीबी पाठवला आणि त्यांच्या सहाय्याने नागरिकांना या समस्येतून मुक्त केले. तसेच 3 दिवस घरात असलेले पाणी देखील बाहेर काढून अशा प्रकारे वेळ काळ न पाहता नागरिकांच्या प्रश्नासाठी सतत झटणारे आणि प्रभागातील तंतोतंत कामाची पद्धत असलेले नगरसेवक म्हणून बाळासाहेब ओसवाल यांच्याकडे पाहिले जातात. टॉयलेट बाथरूममधलं पाणी जे दोघं हळूहळू अचानक चालू झालं की ते 3 दिवस कम्प्लीट पाणी म्हणजे आणि सगळे कुटुंब भरून सगळ्या गोष्टीचं नुकसान झालं वगैरे सगळ्या गोष्टी आणि कशा कुठ्या जागा नाही काही नाही काही पाणी कशामुळे आलं कशात नाही काय ते चेंबर सगळे लॉक झाले होते सगळे आणि सगळ्या चेंबरमध्ये दगडी वाळू गुळ असल्यामुळं सगळ्या ब्लॉकिंग सगळं पाणी टाकलं होईल. पाणी कसं काढलं तुम्ही? पाणी तुम्ही जवळ सावरकरचे कार्यालय होते बाळासाहेब पावसामुळे ते आमचं खाणं पिण्याचं मुश्किल झालं ते पाण्यामुळे बसणं उठण्याचं पण सगळं मुश्किल झालं. पोरींना माझ्या शेजाऱ्यांची रूम खाली होती तिकडे त्यांना ट्रान्सफर करायला लागेल. मुले तिथे शेजारी खाली सगळं भरलं होतं त्यांना मी कसं तरी करून येईल. माझी एक मुलगी हँडिकॅप म्हणजे शाळेत पडली होती तिथं हाड म्हणजे मांडीचं हाड मोडलंय तिला मी कसं तरी करून त्या शेजारच्या रूममध्ये वरच्या रूममध्ये जाऊन ट्रान्सफर केले. चिखला फुल घाण पाण्यात तिथल्या वरती नेले कसं तरी करून आम्ही तिला तिथं आता 4 ते 3 दिवस झाले ती तिकडेच आली त्या रूममध्ये शेजाऱ्यांनी त्यांनी देशमुख म्हणून आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केले की तुम्ही रूम वापरू शकता म्हणून त्याची खाली होती म्हणून त्यांनी आम्हाला रूम वापरायला दिली. बाळासाहेब त्यांचं काम कसं वाटलं की तुम्हाला फरक मदत केली आता त्यांनी आम्हाला कशी मदत केली फक्त पाणी आलं तेव्हा आम्ही त्यांना रात्री फोन केला बाळासाहेबांना मग ते रात्री त्यांची माणसं वगैरे घेऊन आली बाळासाहेब मग तिने त्यांनी ड्रेनेजचं वगैरे पाणी म्हणजे पाणी वगैरे काढलं त्यांच्या माणसांनी पण आम्हाला सहकार्य केले. त्यामुळे आमच्या घरामध्ये पूर्ण वॉशरूम आणि टॉयलेट पूर्ण भरले होते ते सगळं पाणी आमच्या घरात आणलं होतं आणि त्याच्यामुळे आमचं खूप काही नुकसान झालं आणि आम्हाला तीन दिवस म्हणजे खूपच पाण्यात वगैरे असं राहावं लागलं. आता आम्हाला वरती 2 रूम आहेत त्यामुळे आम्ही सगळं वरती शिफ्ट करून वरती व्यवस्थित म्हणजे सगळं हे केलं आणि खालचं पाणी वगैरे काढायला आम्हाला कॉर्पोरेटकडून काही मदत केली नाही. तसं आम्हाला काही प्रॉब्लेम आला तर ओसवाल सर करतात म्हणजे काहीही असले प्रॉब्लेम आमच्या इथे आता पाणी पूर्ण घरातलं निघले पण हा आम्ही आमचंच काढून घेतलंय. आता ह्यांच्याकडे खूप पाणी होतं त्यामुळे ते इथं मशीन वगैरे लावून काढू. मुख्य लाईनीतील लोकांनी इथं सहकार्य केलं म्हणजे घरात शिजवून वगैरे अन्न वगैरे दिले अन्न आणि सगळं पाणी पाठी मागून ड्रेनेजमधून आणि बाथरूममधून येऊन ना पूर्ण पुढून वाहत होतं एवढं पाणी आणि आम्ही भरून टाकलं एवढं पाणी म्हणजे भरपूर आलं पावसाचं त्यामुळे ना आतले म्हणजे काय ते नुकसान झाले थोडेफार एकंदर बाळासाहेब ओसवाल यांचं काम कसं वाटलं हा छान आहे.